Okay, good morning everyone. As we know, we have started our unit 2 lecture series. In this series, we are totally discussing about second unit, that is remote sensing satellite and their characteristics. Okay, म्हणजे आपण ह्या दोन नंबरच्या सिरीजमध्ये आपण ऑलरेडी एक लेक्चर झालेलं आहे. ऑलरेडी आय हॅव डिस्कस विथ यू अ होल सिलॅबस ऑफ युनिट 2 अँड व्हॉट वी आर गोईंग टू कवर्ड इन ईच लेक्चर, दॅट ऑल्सो आय टोल्ड यू. ओके, सो इन फर्स्ट लेक्चर वी हॅव डिस्कस अबाउट द टाईप्स ऑफ सॅटेलाईट. ओके, इन दिस लेक्चर वी आर गोईंग टू डिस्कस अबाउट द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सॅटेलाईट अँड ऑल्सो द डिफरंट टाईप्स ऑफ सेन्सर. ओके, दीज आर गोईंग टू डिस्कस अबाउट इट. वी आर गोईंग टू डिस्कस अबाउट इट. सो I will just show you what we are going to cover. In this, we are going to discuss about the characteristics of remote sensing satellite, and the next one, there is the types of sensor. Okay, what we are going to discuss about the types of sensor. Okay, in this lecture, so I am going to show you what we are going to discuss. Just look at this. This is the characteristics of remote sensing satellite. Okay, what is it? The characteristics of remote sensing satellite features. Next one, Landsat Spot IRS-1A, IRS-16. Okay, these are the characteristics of that satellite. Okay, so if you see the features, nature, altitude in kilometer, orbital periods, inclination in degree, temporal resolution, equatorial crossing, sensors, these are the characteristics of remote sensing satellite. Okay, so that we are seeing nature. Landsat 123, these are the sun synchronized satellite. Again, Landsat, this is a sun synchronous satellite. These all are the sun synchronous satellite. Okay, next one, there is a altitude in kilometer, in how much height they are located from the earth surface. No, 9991705 832 904 18 813 means these are all are located into the lower orbit of earth surface. Okay, म्हणजे हे कशात लोकेट केले, हे सर्व लोअर ऑर्बिट आहे आपलं, जे आपलं लोअर ऑर्बिट आहे त्यामध्ये त्याला काय केलेलं आहे, लोकेट केलेलं आहे. ठीक आहे, सो नेक्स्ट वन, ऑर्बिटल पिरियड बघा त्यांचं. ऑर्बिटल पिरियड्स काय, इन मिनिट, मीन्स दे रिक्वायर्ड डिफरंट टायमिंग्स टू कम्प्लीट वन ऑर्बिट. सपोज लँडसॅट सॅटेलाईट रिक्वायर्ड 102 मिनिट्स, 99 मिनिट, 101 मिनिट, 103 मिनिट, 101 मिनिट. ओके, दिस इज द ऑर्बिटल टाईम फॉर इच सॅटेलाईट. ओके, सो नेक्स्ट वन, देर इज अ इन्क्लिनेशन इन डिग्री. Okay, Landsat satellite is inclined about 99 degrees. Next one, there is a 98.2 degree, means all these satellite are inclination. Okay, their inclination is about 200. Temporal resolution, what is the resolution about that? 18 days, 16 days, 26 days, 22 days, these are the temporal resolution. How much there is a resolution? 251 233. Okay, equatorial crossing 930 930 1030, 10 PM, 10 AM, 10 AM, at the time of morning they are crossing equator. Okay, next one, there is a sensor. Which sensor they are using? There is RBB, MMS, MMSTM, HRV, LIS. Okay, these are the characteristics of that remote sensing satellite. Okay, we will see each and every characteristics of satellite in detail wise. Okay, next one, there is a types of sensor. Okay, आता सेन्सर काय असतात काय नाही, जस्ट आय जस्ट वॉन्टेड टू शो यू, आय जस्ट वॉन्टेड टू टेल यू, सेन्सर इज नथिंग बट द इक्विपमेंट ऑर द प्रोसेस थ्रू विच वी कॅन कलेक्ट द रिफ्लेक्टेड इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेज ऑर इन्फ्रारेड रेज विच आर रिफ्लेक्टेड बॅक फ्रॉम द ऑब्जेक्ट. ओके, म्हणजे सेन्सर काय असतो, इट इज अन ऑब्जेक्ट विच इज यूज टू कलेक्ट द व्हॉट एवर द रेज विच आर गोईंग टू रिफ्लेक्टेड फ्रॉम द ऑब्जेक्ट, दॅट वी हॅव टू कलेक्ट विथ द हेल्प ऑफ सेन्सर. ओके, सेन्सर म्हणजे काय रे, मी सेन्सर कशासाठी यूज करतो, हा सेन्सर जो असतो आपल्याला जे काही रेज असतात जे एखाद्या ऑब्जेक्टवर रिफ्ले स्ट्राईक करतात, त्याच्यानंतर ते रिफ्लेक्ट होतात,
रिफ्लेक्ट झाल्यानंतर ते आपल्याला कॅच करावं लागतात. फॉर दॅट पर्पज सेन्सर इज यूज. ठीक आहे, सेन्सर आपण त्याच्यासाठी यूज करतो. ठीक आहे, आता जसे काय असेल बघा, सपोज इफ अवर फोटोग्राफिक कॅमेरा विच इज रेकॉर्ड इन्फॉर्मेशन फ्रॉम द व्हिजिबल अँड रिअर नियर इन्फ्रारेड वेवलेंथ ऑफ द इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम आर द मोस्ट बेसिक टाईप ऑफ रिमोट सेन्सिंग सेन्सर. ठीक आहे, आपला फोटोग्राफिक कॅमेरा असतो बघा, तो काय करतो, रेज इमिट करतो. इमिट केल्यानंतर व्हॉट एवर द लाईट विच आर गेटिंग रिफ्लेक्टेड फ्रॉम दॅट ऑब्जेक्ट विच इज कॅच बाय द कॅमेरा सेन्सर्स. ठीक आहे, फोटोग्राफी कॅमेरा काय करतो, त्याला लाईट इमिट करतो आणि ती काय करतो, त्याला कॅच करतो त्या लाईटला. ठीक आहे, ते कॅच केल्यानंतर काय करतो, तो कॅच केल्यानंतर दे गेट इमेजेस. दिस इज वन ऑफ द मोस्ट अडवान्स टाईप ऑफ सेन्सर दॅट वी आर युझिंग इन हँड. ठीक आहे, कॅमेरा इज नथिंग बट दी वन ऑफ द मोस्ट बेसिक सेन्सर. ठीक आहे, नेक्स्ट वन अ सेन्सर. आता सेन्सरची डेफिनेशन काय, दॅट आय एम गोईंग टू शो यू. हेअर इज अ डेफिनेशन ऑफ सेन्सर. A sensor is a device that detects the electromagnetic radiation reflected or emitted at the specific wavelength from the object. Okay. Energy reflected or radiated from the earth's surface is collected and recorded by sensors. Okay. It is a device. Sensor ka ite ek device hai. Kasati use kar, which is used to detect electromagnetic radiations reflected or emitted from the specific surface. फ्रॉम द स्पेसिफिक ऑब्जेक्ट विथ स्पेसिफिक वेवलेंथ. एखाद्या वेवलेंथने जर आपण एखादा इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेज असतील, EMRs असतील, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स, ते आपण काय करतो, इमिट करतो एखाद्या ऑब्जेक्टवर, देन अगेन इट इज अगेन रिफ्लेक्टेड बॅक, रिफ्लेक्ट होतात अँड विच इज अगेन कलेक्टेड बाय द सेन्सर. दिस इज अ मेन फंक्शन्स विच इज टू बी कॅरीड आउट बाय द सेन्सर. ठीक आहे, म्हणजे हे मेन फंक्शन्स आहे, हे आपण कोणी कॅरी आउट केलेलं आहे, याने कॅरी आउट केलेलं असतं आपल्या सेन्सरने. सेन्सर्स आर क्लासिफाईड, हे इज अ क्लासिफिकेशन ऑफ सेन्सर. ठीक आहे, द सेन्सर्स आर क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ देअर कॅटेगरीज. जस्ट लुक ॲट द टाईप्स ऑफ सेन्सर, बेस्ड ऑन एनर्जी सोर्सेस, बेस्ड ऑन टाईप्स ऑफ आउटपुट, बेस्ड ऑन द टाईप्स ऑफ इमेजेस. ठीक आहे, सेन्सर कसे क्लासिफाय केले असेल बघा, बेस्ड ऑन द एनर्जी सोर्सेस, बेस्ड ऑन द टाईप्स ऑफ आउटपुट, बेस्ड ऑन द टाईप्स ऑफ इमेजेस, बेस्ड ऑन द नंबर ऑफ बँड्स यूज. ओके, सो दिस इज एक्झॅक्टली अ टाईप्स ऑफ सेन्सर. ठीक आहे, ह्या बेसिक कॅटेगरीजवरनं जे सेन्सर्स आहे आपले, त्याला काय करतात, आपण क्लासिफाय करतो. ठीक आहे, सो ईच वन बाय वन वी आर गोईंग टू सी. एक आपण एक एक आपण वन बाय वन बघणार. ठीक आहे, नेक्स्ट वन बघा, टाईप्स ऑफ सेन्सर बेस्ड ऑन एनर्जी सोर्स. सेन्सरचं जे क्लासिफिकेशन आहे, फर्स्टली वी आर गोईंग टू डिस्कस अबाउट द सेन्सर बेस्ड ऑन दी सेन्सर बेस्ड ऑन दी एनर्जी सोर्स. ठीक आहे, आता एनर्जी सोर्स कोणता आहे ते बघायचं आपल्याला. द सेन्सर बेस्ड ऑन एनर्जी सोर्स इन्क्लूड ॲक्टिव्ह सेन्सर अँड पॅसिव्ह सेन्सर. ठीक आहे, अकॉर्डिंग टू एनर्जी बेस दीज सेन्सर्स इज क्लासिफाईड इन टू टू कॅटेगरीज, ॲक्टिव्ह सेन्सर अँड पॅसिव्ह सेन्सर. द सन इज द सोर्स ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन फॉर रिमोट सेन्सिंग. द सन इज अ ब्लॅक बॉडी with a surface temperature of roughly 6000 degree K. When the sun is utilized as an energy source for the remote sensing such as UV image or visible infrared spectrum, heat sensor or microwave radiation, it is known as a passive remote sensing. However, when the artificial source of electromagnetic radiation is utilized, it is known as active remote sensing. Okay. Okay. द सन इज अ सोर्स ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. जर आपला सन असेल, तो आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनसाठी जर आपण यूज करत असेल, दॅट इज नथिंग बट दी दॅट इज कॉल्ड एज अ पॅसिव्ह रिमोट सेन्सिंग. इफ यू आर युझिंग आर्टिफिशियल सोर्स, देन इट इज कॉल्ड एज अ ॲक्टिव्ह रिमोट सेन्सिंग. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो, ॲक्टिव्ह सेन्सर्स म्हणतो. ठीक आहे, दिस इज हाऊ इट इज शोन इन दिस इमेजेस. If you are using passive, if you are using sun as a energy source, then it is again reflect back and catch by the sensors, then it call as passive sensor. If you are using that artificial energy source or electromagnetic radiation as a energy source, that again catch by the active sensors. Okay, this is how it is classified. Next one, there is a sensor based on the types of output. The types of output we are giving based on this, the sensor is classified. Okay, just look at the first one. There is an imaging center, and next one there is a non-imaging center system. Okay, sensor based on output, this is how this is classified. Based on the sort of output they produce,
sensor system are categorized as an imaging or non-imaging sensor. Imaging sensor monitor the intensity of electromagnetic radiation emitted or reflected and they produce an image of ground as an output. Okay. While non-imaging sensor monitoring the radiation intensity but does not produce the image and the observation are in the form of numerical data. That is called a non-imaging sensor. म्हणजे बघा इमेजिंग सेन्सर म्हणजे काय जी काही इमेज आपले रिफ्लेक्ट बॅक होते त्यापासून तो फोटो तयार करून देतो व्हाईल नॉन इमेजिंग सेंटर आर नॉट प्रोड्युसिंग इमेजेस दॅट जस्ट गिव अ न्युमरिक डेटा तुम्हाला काय देणार आहे न्युमरिकल डेटा देतो त्याला नॉन इमेजिंग सेंटर म्हणतात ठीक आहे सेन्सर म्हणतात अच्छा दोन टाईपचे त्याचे काय करतात कॅटेगरी करतात नेक्स्ट वन देर इज अ सेन्सर बेस्ड ऑन द टाईप्स ऑफ इमेजेस ठीक आहे एखादा सेन्सर असेल विच इज बेस्ड ऑन द टाईप्स ऑफ इमेज ठीक आहे